हॅलो एव्हरीवन. नेक्स्ट पॉईंट क्लास अँड ऑब्जेक्ट. हा ॲक्च्युली हे पॉईंट तुम्ही बघितलेला आहे CPP आता इथून पुढे जे आपण बघणार आहे क्लास, ऑब्जेक्ट, डेटा टाइप्स, लूपिंग, ऑपरेटर्स, हे सगळं तुम्ही CPP बघितलेलं आहे. पण CPP रिलेटेड सगळं कशात असणार आहे? C# असणार आहे. क्लासची डेफिनेशन काय आहे? क्लास इज अ रेफरन्स टाईप ऑफ डेटा टाईप विच कीप्स. क्लास हे काय? क्लास इज अ रेफरन्स टाईप ऑफ डेटा टाईप विच कीप डेटा मेंबर आणि मेंबर फंक्शन टुगेदर. डेटा मेंबर आणि मेंबर फंक्शन विदिन इट किंवा टुगेदर. हे म्हणजे काय? क्लास डेफिनेशन स्टार्ट विथ द कीवर्ड क्लास फॉलोड बाय क्लास नेम. क्लासची डेफिनेशन कशानं स्टार्ट होते? तर क्लासनं स्टार्ट होते आणि फॉलोड बाय क्लास नेम. जसं की आपण प्रत्येक एक्झाम्पलमध्ये बघतोय. क्लास नेम. क्लास बॉडी एनक्लोज्ड बाय पेअर ऑफ कर्ली ब्रॅसेस. क्लास कशामध्ये एनक्लोज केला जातो? तर पेअर ऑफ कर्ली ब्रॅसेसमध्ये एनक्लोज केला जातो. सिंटॅक्स बघा. क्लास नेम कर्ली ब्रॅकेट स्टार्ट, त्याच्यामध्ये डेटा मेंबर फर्स्ट सेकंड अप टू n किती डेटा मेंबर तुम्ही घेऊ शकताय. आणि मेंबर फंक्शनचं पण तसंच. मेंबर फंक्शन 1, मेंबर फंक्शन 2 अप टू मेंबर फंक्शन n. कर्ली ब्रॅकेट कंप्लीट. कळतोय सिंटॅक्स. क्लास नेम क्लासचा कर्ली ब्रॅकेट स्टार्ट, डेटा मेंबर किती घेऊ शकता? डेटा मेंबर 1 अप टू डेटा मेंबर n, मेंबर फंक्शन 1 अप टू मेंबर फंक्शन n. कर्ली ब्रॅकेट कंप्लीट. सेकंड ऑब्जेक्ट इज द इन्स्टन्स ऑफ क्लास विच कीप्स फिजिकल लोकेशन ऑफ अ क्लास. ऑब्जेक्ट हा काय? इन्स्टन्स ऑफ क्लास आहे विच कीप्स फिजिकल लोकेशन ऑफ अ क्लास. तुम्हाला माहीतच आहे ऑब्जेक्ट क्रिएट करतो बघा आपण. क्लासचा ऑब्जेक्ट क्रिएट केला म्हणतो. मग सिंटॅक्स काय आहे? क्लास नेम ऑब्जेक्ट. क्लासचाच काय करतो आपण? ऑब्जेक्ट करतो. मग क्लास नेम त्याचा जो काय ऑब्जेक्ट करणार आहे तो युजरवरती डिपेंड आहे. ऑब्जेक्ट इक्वल टू न्यू क्लास नेम. फॉर एक्झाम्पल आपला इथं काय घेतलंय आपण? एक्झाम्पल सॅम्पल टेस्ट नावाचा क्लास घेतलाय. सॅम्पल टेस्टचा ऑब्जेक्ट काय केला? ST केला इक्वल टू न्यू सॅम्पल टेस्ट. म्हणजे ST काय झाला? सॅम्पल टेस्टचा ऑब्जेक्ट काय केला? ST इक्वल टू न्यू सॅम्पल टेस्ट. म्हणजे ST काय झाला? आपला ऑब्जेक्ट झाला. सिम्पल एक्झाम्पल बघूया आपण वेगवेगळी ह्याच्यामध्ये क्लासेस आणि ऑब्जेक्टची. फर्स्ट एक्झाम्पल आहे युजिंग सिस्टीम. कोड नेम स्पेस घेतला. क्लासला नाव काय दिलं? सॅम्पल टेस्ट. स्पेस देऊ शकताय, नाही दिलं तर चालते. फक्त तुम्ही लक्षात ठेवायचं स्पेस दिलाय का नाही दिलाय ते. आता इथं मी स्पेस दिलेला आहे. क्लास सॅम्पल टेस्ट क्लासचा ब्रॅकेट स्टार्ट, पब्लिक वर्ड शो. आता क्लासमध्ये मी काय घेतली? मेथड घेतली. पब्लिक वर्ड शो, त्या मेथडचा ब्रॅकेट स्टार्ट. कन्सोल डॉट, आता वरती युजिंग सिस्टीम लिहिलं आहे त्यामुळे मी डायरेक्ट काय लिहिलं? कन्सोल डॉट राईट. मला काय मेसेज प्रिंट करायचा आहे? हाय, तो मेसेज दिला. कर्ली ब्रॅकेट क्लोज. नंतर दुसरी मेथड घेतली पब्लिक वॉइड डिस्प्ले. म्हणजे हे मेंबर फंक्शन्स घेतले. पब्लिक वॉइड डिस्प्ले त्याच्यामध्ये काय घेतलं मी? कन्सोल डॉट राईट लाईन. आता इथं काय घेतलं होतं? राईट घेतलं. इथं काय घेतलं? राईट लाईन घेतले. दिस इज, ते तुम्हाला रन केल्यावर समजेल बघा कसं आउटपुट येणार आहे ते. कन्सोल डॉट राईट लाईन, त्याच्यात काय मेसेज दिला? दिस इज C#. डिस्प्ले ह्या मेथडचा ब्रॅकेट कंप्लीट आणि ह्या क्लास सॅम्पल टेस्टचा ब्रॅकेट कंप्लीट. आता मेन मेथडसाठी हा झाला आपला सॅम्पल टेस्टचा क्लास. आता आपल्याला काय करावं लागेल? मेन मेथडसाठी क्लास घ्यावा लागेल. इथं आपण कोणत्या मेथड घेतल्या? वॉइड शो आणि वॉइड डिस्प्ले. मेन मेथडसाठी आपल्याला एक क्लास घ्यावा लागेल. क्लास सॅम्पल नावाचा मी परत क्लास घेतला. आता मेन मेथडसाठी परत मी कर्ली ब्रॅकेट काय करेल? क्लासचा स्टार्ट, याच्यात मी मेन मेथड दिली पब्लिक स्टॅटिक वॉइड मेन. आता इथं आपल्याला काय करायचं आहे? ह्या क्लासचा ऑब्जेक्ट करायचा आहे. आपल्या क्लासचं नाव काय आहे? सॅम्पल टेस्ट. स्पेस आहे सॅम्पल टेस्ट ऑब्जेक्ट काय केला? मी ST केला इक्वल टू न्यू सॅम्पल टेस्ट ओपन क्लोज ब्रॅकेट सेमिकोलॉन. आता ऑब्जेक्ट काय आहे? ST डॉट आपली पहिली मेथड काय? शो. आणि दुसरी मेथड काय? डिस्प्ले. ST डॉट शो, ST डॉट डिस्प्ले. मेन मेथडचा ब्रॅकेट कंप्लीट, क्लासचा ब्रॅकेट कंप्लीट. कळतंय? काय केलं? एक क्लास घेतला, त्याच्यामध्ये मेथड्स घेतल्या. वॉइड शो, वॉइड डिस्प्ले. त्या क्लासला एक नाव दिलं, त्याच्यामध्ये 2 मेथड घेतल्या. त्यात जी काय स्टेटमेंट प्रिंट करायची ती स्टेटमेंट प्रिंट करायची ती लिहिली. आणि परत मेन मेथडसाठी एक क्लास घेतला, त्याला नाव काय दिलं? क्लास सॅम्पल. त्याच्यामध्ये मेन मेथडमध्ये ह्या पहिल्या क्लासचा काय केला? ऑब्जेक्ट केला. सॅम्पल टेस्ट ST इक्वल टू न्यू सॅम्पल टेस्ट. आणि त्या ऑब्जेक्टला त्या मेथड्स काय केल्या? पास केल्या. ST डॉट शो आणि ST डॉट डिस्प्ले. 2 टाइम्स कर्ली ब्रॅकेट कंप्लीट. कळतंय का? आता तुम्हाला प्रश्न पडला असेल. आता इथं पहिल्यांदा आपण काय करतो? तो जे आपल्या क्लासचं नाव आहे तेच आपल्या फाईलचं नाव आहे असं म्हणतो तो. पण आता इथं क्लास किती आले? 2 आले. आता मग सेव्ह करताना कुठल्या नावानं सेव्ह करायची फाईल? तर ज्या क्लासमध्ये मेन मेथड आहे
आता आपल्या कोणत्या क्लासमध्ये मेन मेथड आहे ग? सॅम्पल ह्या क्लासमध्ये मेन मेथड आहे. त्यामुळे आपण सेव्ह करताना काय करणार? सॅम्पल या नावानं फाईल sample.cs या नावानं काय करणार? फाईल सेव्ह करणार आहे. सॅम्पल टेस्टनं करणार आहे का? नाही करणार. ज्या क्लासमध्ये मेन मेथड आहे त्या क्लासच्या नावाने ती काय करायची? फाईल सेव्ह करायची. त्यामुळे आता इथं आपल्या फाईलचं नाव काय असणार आहे? सॅम्पल हे फाईलचं नाव असणार आहे. दुसरं एक एक्झाम्पल बघा. हे सिम्पल एक्झाम्पल होता. आता ॲडिशनचं बघूया. राईट ए क्लास ॲडिशन अँड परफॉर्म ॲडिशन ऑफ 2 नंबर. 2 नंबरचे ॲडिशन करायचे. काय केलं बघा? युजिंग सिस्टीम नेमस्पेस घेतला. क्लास सॅम्पल ॲड. क्लासला नाव काय दिलं? ॲडिशन करायचे. सॅम्पल ॲड. पब्लिक व्हॉइड. अगोदर काय करूया? ॲडिशन कॅल्क्युलेट करूया आणि परत ती काय करूया? डिस्प्ले करूया. डिस्प्ले मेथडमध्ये कॅल्क्युलेट मेथडमध्ये कॅल्क्युलेट करूया आणि डिस्प्ले मेथडमध्ये काय करूया? डिस्प्ले करूया. मग पब्लिक वर्ड कॅल्क्युलेट मेथड घेतली, त्याचा ब्रॅकेट स्टार्ट केला, त्याच्यामध्ये 3 व्हेरिएबल घेतले. इंट ए बी सी. एला व्हॅल्यू असाइन केली ए इक्वल टू 10, बीला व्हॅल्यू असाइन केली 20, सी इक्वल टू ए प्लस बी. कर्ली ब्रॅकेट कंप्लीट. इथं काय केलं? कॅल्क्युलेट केले ॲडिशन. पब्लिक वर्ड डिस्प्ले. दुसरी मेथड घेतली, त्याला आपल्याला काय करायचे? ॲडिशन आता डिस्प्ले करायचे. कन्सोल डॉट राईट लाईन. ॲडिशन इक्वल टू ॲड्रेस. कशाचा ॲड्रेस पाहिजे आपल्याला? जिथं रिझल्ट मिळणार, आउटपुट मिळणार आहे त्याचा. मग इथं काय केलं? ॲडिशन इक्वल टू ॲड्रेस ऑफ सी. डिस्प्लेचा ब्रॅकेट कंप्लीट आणि मेन आपला जे क्लास होता त्याचा ब्रॅकेट कंप्लीट. आता मेन मेथडसाठी एक दुसरा क्लास घेणार, क्लास ॲडिशन. त्याच्यामध्ये क्लास ॲडिशन कर्ली ब्रॅकेट स्टार्ट पब्लिक स्टॅटिक वाईड मेन. मेन मेथडचा ब्रॅकेट स्टार्ट. आता आपल्या पहिल्या क्लासचं नाव काय आहे ग? सॅम्पल ॲड. त्याचा ऑब्जेक्ट त्याचा काय करायचा? ऑब्जेक्ट करायचा आणि त्या ऑब्जेक्टला त्या मेथड्स काय करायच्या? पास करायच्या. सॅम्पल ॲडचा ऑब्जेक्ट काय केला? एस ए इक्वल टू न्यू सॅम्पल ॲड. एस ए डॉट पहिली मेथड काय आपली? कॅल्क्युलेट. एस ए डॉट कॅल्क्युलेट ओपन क्लोज ब्रॅकेट सेमिकोलन. दुसरी मेथड काय? डिस्प्ले. एस ए डॉट डिस्प्ले ओपन क्लोज ब्रॅकेट सेमिकोलन. मेन मेथडचा ब्रॅकेट कंप्लीट. क्लासचा ब्रॅकेट कंप्लीट. कळतंय? ॲडिशनच करायची होती. हे का म्हणणार? काय एवढं हे केलं? आपल्याला क्लास आणि ऑब्जेक्ट करून एक्झाम्पल बघायचं आहे म्हणून मी सिम्पल एक्झाम्पल घेतलं. क्लास सॅम्पल ॲड नावाचा क्लास घेतला, त्याच्यामध्ये 2 मेथड घेतल्या. पब्लिक वर्ड कॅल्क्युलेट. कॅल्क्युलेटमध्ये ॲडिशन कॅल्क्युलेट केली आणि पब्लिक वर्ड डिस्प्लेमध्ये ती काय करायची? आपल्याला डिस्प्ले करायची म्हणून पब्लिक वर्ड डिस्प्लेमध्ये फक्त स्टेटमेंट दिलं. परत तो क्लास कंप्लीट केला. मेन मेथडसाठी एक दुसरा क्लास घेतला, क्लास ॲडिशन. त्याच्यामध्ये मेन मेथड दिली. पहिला क्लासचा काय केला? ऑब्जेक्ट केला. सॅम्पल ॲडचा ऑब्जेक्ट काय केला? सॅम्पलमधला एस घेतला, ॲडिशनमधला ॲडमधला ए घेतला. एस ए इक्वल टू न्यू सॅम्पल ॲड आणि त्या ऑब्जेक्टला काय केला? त्या 2 मेथड पास केल्या, एस ए डॉट कॅल्क्युलेट आणि एस ए डॉट डिस्प्ले. मेन मेथडचा ब्रॅकेट कंप्लीट. क्लासचा ब्रॅकेट कंप्लीट. आता इथं आपल्या फाईलचं नाव काय असणार आहे ग? मेन मेथडचा क्लास कोणता आहे आपला? ॲडिशन. त्यामुळे आता आपण इथं फाईलला नाव देताना काय देणार आहे? ॲडिशन डॉट सी एस या नावाने ही फाईल काय करणार आहे? सेव्ह करणार आहे. अजून एक एक्झाम्पल बघूया. सेम तसंच ॲडिशनच्या ऐवजी काय करणार आहे? इथं सबस्ट्रॅक्शन करणार आहे. सेम युजिंग सिस्टीम कोड नेमस्पेस घेतला. क्लास सॅम्पल सब सबस्ट्रॅक्शनचा आहे त्यामुळे सॅम्पल सब म्हणलं. पब्लिक वर्ड कॅल्क्युलेट. कॅल्क्युलेटमध्ये कॅल्क्युलेट केली, सबस्ट्रॅक्शन करायचे. सेम इंट ए बी सी. एला व्हॅल्यू असाइन केली 60, बीला व्हॅल्यू असाइन केली 20, सी इक्वल टू ए मायनस बी. कर्ली ब्रॅकेट कंप्लीट. ते आता काय करायचे? डिस्प्ले करायचे. त्यासाठी डिस्प्ले मेथड पब्लिक वर्ड डिस्प्ले. डिस्प्लेचं ब्रॅकेट स्टार्ट कन्सोल डॉट राईट लाईन. सबस्ट्रॅक्शन इक्वल टू ॲड्रेस ऑफ सी. जिथे तुम्हाला सबस्ट्रॅक्शन मिळेल त्याचा ॲड्रेस. डिस्प्लेचा ब्रॅकेट कंप्लीट. क्लासचा ब्रॅकेट कंप्लीट. आता मेन मेथडसाठी क्लास घेतला. सॉरी इथं राहिले बघा करायचं. क्लास इथं सबस्ट्रॅक्शन पाहिजे होतं. क्लास सबस्ट्रॅक्शन पब्लिक मेन मेथड. आता हा मेन मेथडसाठी क्लास घेतला आहे मग त्याच्यामध्ये क्लासचा ब्रॅकेट स्टार्ट मेन मेथड पब्लिक स्टॅटिक वर्ड मेन. त्याच्यामध्ये आपला क्लास कोणता आहे ग? मेन आपला पहिला क्लास कोणता आहे? सॅम्पल सब. सॅम्पल सबचा ऑब्जेक्ट काय केला? एस बी इक्वल टू न्यू सॅम्पल सब. एस बी डॉट फर्स्ट मेथड आपली कॅल्क्युलेट आणि एस बी डॉट सेकंड मेथड डिस्प्ले. मेन मेथडचा ब्रॅकेट कंप्लीट. क्लासचा ब्रॅकेट कंप्लीट. कळते? सेम पहिल्यांदा नेमस्पेस घेतला, त्याच्यामध्ये क्लास सॅम्पल सब नावाचा क्लास घेतला, त्याच्यामध्ये कॅल्क्युलेट नावाची फर्स्ट मेथड घेतली, त्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन केली सबस्ट्रॅक्शन. दुसरी मेथड घेतली डिस्प्ले, त्याच्यामध्ये आपल्याला डिस्प्ले करायचे. त्या दोन्हीचे कर्ली ब्रॅकेट कंप्लीट केले. मेन मेथडसाठी परत एक क्लास घेतला. इथं सबस्ट्रॅक्शन पाहिजे, तुम्ही चेंज करा. क्लास सबस्ट्रॅक्शन. त्याच्यामध्ये मेन मेथड घेतली सॅम्पल सब. आपला क्लास आहे त्याचा ऑब्जेक्ट केला एस बी इक्वल टू न्यू सॅम्पल सब. त्याला त्या 2 मेथड्स काय केला? पास केला. एस बी डॉट कॅल्क्युलेट आणि एस बी डॉट डिस्प्ले. 2 टाइम्स कर्ली ब्रॅकेट कंप्लीट. आता इथं आपला मेन मेथडचा क्लास कोणता आहे? क्लास सबस्ट्रॅक्शन. त्यामुळे आपली फाईल सेव्ह करताना तुम्ही कोणत्या नावानं करणार? तर सबस्ट्रॅक्शन या नावानं फाईल सेव्ह करणार. थँक्यू.
नेक्स्ट पॉईंट आपण पुढच्या लेक्चरला बघूया.